माझं नाव निलेश कृष्ण भुसकुटे. आम्ही ह्या शांतादुर्गा कलंगूटकरण देवस्थानचे वंशपरंपरागत पुजारी आहोत. म्हणजे आमच्या पिढ्यानपिढ्या ह्या देवीबरोबर ही सेवा आमची चालू आहे. साधारण 1500व्या शतकात ह्या देवीचं कळंगूट गावावरून ह्या ठिकाणी म्हणजे स्थलांतर झालेलं आहे. त्या काळी जे पोर्तुगीज होते, बाटाबाटी वगैरे चालायच्या, त्या जुलुमाला कंटाळून देवीनं आमच्या म्हणजे पूर्वजांना साक्षात्कार देऊन त्या ठिकाणाहून ह्या ठिकाणी आलेली आहे देवी. 15व्या शतकामध्ये 500 वर्ष पूर्ण झाली. आतला जो भाग आहे, गर्भकुडी आणि बाहेरचा प्राकार, सभामंडप, हे जसं आहे तसंच आहे. फक्त ज्या ज्या आवश्यक दुरुस्त्या पाहिजे होत्या त्या वेळेला तशा झालेल्या आहेत. आपला हिंदू धर्माप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा, त्या दिवशी एक उत्सव असतो. त्याच्यानंतर श्रावण महिना 4 सोमवार होतात, मंगळवार होतात, तो उत्सव असतो. त्याच्यानंतर नवरात्रीचा उत्सव, दसऱ्यापर्यंत उत्सव असतो. त्याच्यानंतर मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया या दिवशी देवीची जत्रा होते, तो एक मोठा उत्सव असतो. त्याच्यानंतर शिगमोत्सव होतो, गुढीपाडव्याचा आदला दिवस, त्या दिवशी एक उत्सव होतो. आम्ही 3 भाऊ आणि 3 इथे कार्यरत असतो. आम्ही गोव्यामध्ये तर आहेतच, त्याच्याशिवाय इकडे हा कारवार भाग, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा, पुणे, मुंबई, ज्या ज्या ठिकाणी लोक आपापल्या व्यवसायानिमित्त असो, नोकरीनिमित्त असो, जिथे कुठे आहेत, सगळे लोक देवीच्या चरणाकडे निदान वर्षातनं एकदा तरी अशी भेट देतातच. हे बांधकाम जे आहे ते साधारण शिवाजी महाराजांच्या काळातलंच आहे. आता कोणी बांधलं वगैरे हे आत्ता मी सांगू शकत नाही, पण त्यावेळेला इथे म्हणजे गावामध्ये अशा संस्था होत्या, त्या संस्थांनी हे बांधकाम केलेलं आहे. आणि देवस्थानचे महाजन आहेत, अशा सगळ्यांनी मिळून हे बांधकाम केलेलं आहे. असं कोणाचं एकट्याचं असं नाही आहे. चुना, दगड असं सगळं मिश्रण आहे ह्याच्यामध्ये. देवीची जी मूर्ती आहे ही स्वयंभू मूर्ती आहे, खूप प्राचीन आहे, 15व्या शतकामधलीच आहे, एवढी जुनी आहे. आणि जसं आहे तसंच आहे, त्याच्यात काही बदल केलेला नाही आहे. म्हणजे कृत्रिम तिथे काही नाही आहे, ते नैसर्गिक आहे तसंच आहे सगळं.